50 प्रकारचे खेळणी, शिवाजी, तानाजी, मावळा, स्कावर, पोलीस आणि भाजीवाला, भाजीवाली. प्लास्टरपासून बनवलं असतं, POP प्लास्टर असतं. माती आता मिळतही नाही आणि आणायची म्हणले लांबून ते आता भाडं परवडत नाही. दिवाळी खरं तर 4-5 दिवस येते, त्यात पण किल्ल्यांची धामधूम वगैरे अगदी फार फार तर हे आठवडाभर चालतं. पण हेच किल्ले, आपले किल्ले सजवण्यासाठी जे खेळणी लागतात, जी ज्या छोट्या छोट्या मूर्ती लागतात, ह्या सगळ्या मूर्ती बनवण्याचं काम जवळपास मे महिन्यापासून सुरू असतं. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की घरी जर लहान मुलं असतील किंवा हल्ली मोठी मुलंसुद्धा किल्ला करतात, आणि किल्ला करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किल्ल्यावर असणारी खेळणी. पण तुम्हाला माहिती आहेत का, ही जी रंगीबिरंगी खेळणी असतात ती खेळणी कशी बनवली जातात, तर ह्या सगळ्याविषयी आपण एक थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत एक आजी आजोबा आहेत की जे ही खेळणी बनवतात, ही खेळणी खूप सुंदर रंगात रंगवतात, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ते ही खेळणी कशी बनवतात आणि त्यांचा हा पारंपरिक व्यवसाय आहे. आजोबा, तुमचं नाव सांगा. बाळासाहेब मारुती कुंभार. आणि आजी? कमल बाळासाहेब कुंभार. तुम्ही कधीपासून हा व्यवसाय करता? लहानपणापासून करतो, म्हणजे वयाच्या 10-10 वर्षून चालू आहे. आणि वडिलोपार्जित आहे का वडिलांपासून? वडिलांपासून आहे. हो. आणि काय काय कुठली कुठली खेळणी बनवता तुम्ही? त्याच्यामध्ये जवळजवळ 50 प्रकारचे खेळणी, शिवाजी, तानाजी, मावळा, स्कावर, पोलीस आणि भाजीवाला, भाजीवाली, झेंडेवाले, लक्ष्मी, गवळण, हे सगळे असे 50 प्रकार आहेत वेगवेगळे. आणि रंगवता नाही तर? हा. आणि कशापासून बनलेले, कशा पद्धतीने बनवतात? हे प्लास्टरपासून बनवलं असतं, POP प्लास्टर असतं, पातळ करायचं आणि हे असे मोड असतात रबरचे, आणि ह्या मोड असे 30-35 साचे असतात सगळे, आणि ते एकदम असे ओतून घ्यायचे, ह्याच्यामध्ये टाकून असे टाकले की मग ह्याला बाहेरून एक रबर लावायचा म्हणजे आमच्याने कोण ते हलू नाही म्हणून असे लावले, याला रबर लावला पाठी बाहेरून, हे आवडलं जाते असे ठेवून द्यायची, त्याच्या पातळ करून वाचायचं. वाचल्यानंतर एक 10 मिनिटाचं सिटिंग असतं, 10 मिनिटात सिटिंग झाल्यानंतर ॲटोमॅटिक शेक होत नाही, त्याच्यावर फिनिशिंग करायचं आणि काढून टाकायचं. सुकल्यानंतर मग उशिरा पूर्ण सुकल्यानंतर रंग द्यायची, तसे रंगले दिले जात नाही. हे जवळजवळ मेमध्ये चालू असतं आमचं, इथं सगळं हार्तक आणि चित्र एवढंच करतो मी. आणि मग तुम्ही माती वगैरे का वापरत नाही? माती आता मिळतही नाही आणि आणायची म्हणले लांबून ते आता भाडं परवडत नाही, आणि ठेवायला आता जागा नाही राहिली. पहिलं जागा भरपूर असल्यामुळे माती ठेवायला, ट्रक भर माती, आता इथं माती ट्रक शिवाय येत नाही आता, आणि ती ठेवायला इथं जागा बी नाही आणि आता माती राहिली बी नाही. आणि लोक घेताना वगैरे कसा विचार करतात? घेताना ते प्लास्टर म्हणून घेतात, त्यांना माहिती आहे सगळ्यांना. आता हे सगळ्यांना जनरलमध्ये की प्लास्टरची चित्र मातीची राहिलीच नाही. काय काय करता तुम्ही ह्या सगळ्या प्रोसेस? हे सगळं संपूर्ण करते मी, लग्न जे साचा वगैरे सगळं संपूर्ण येतं करतो. तुमची माहेरी होतं का काही? नाही, इथं आल्यानंतर लग्न झाल्यानंतर जे काकांकडूनच शिकले. काकां आणि मग आता तुम्ही काय पेंट वगैरे सर्व येतं? त्यामुळे तुम्हाला काय म्हणजे कसे काय प्रॉब्लेम्स काय काय आले? पावसामुळे काय आलं की माल वाळत नाही लवकर, माल वाळला की म्हणजे रंग पटकन देता येतो. आता काय प्रत्येक टायमाला जायचं, पाऊस आला की काढायचे, असंच चालतं ते काय ते असे बरोबर आणावं लागतं. मग ते वले माल वाळल्याशिवाय तर काय रंगवता येत नाही ना, मग आता पाऊस तर सारखंच चालू आहे, त्यामुळे रंगवण्यात आमची आता रंगवणी झाली असते. आणि हे प्लास्टिक वगैरे आलं, चायनाचा माल आला, त्यामुळे काय कमी झालं असं काय? काय ना, आमच्या ह्याच्या काय फरक नाही, उलट आम्हाला गिराईक वाढते. खेळणी कशी तयार होतात ह्या सगळ्याची प्रोसेस यांनी आपल्याला सांगितलेली आहे, त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही खेळणी खरेदी कराल तेव्हा तुम्ही या सगळ्याचा नक्की विचार कराल. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल पाहत राहा.